आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत। सव्वा वाटीच्या मापाने आपण हा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत। इथे या वाटीच्या मापाने सव्वा वाटी जाड रवा घेतलेला आहे। इथे गरम केलेलं दूध 2.5 वाट्या घेतलेलं आहे। तुम्हाला दुधाबरोबर पाण्याचा वापर करायचा असेल तर सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेऊ शकता। सव्वा वाटी साजूक तूप, सव्वा वाटी साखर, प्रसादाच्या शिऱ्यामध्ये वापरली जाणारी तुळशीची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत। वेलची पावडर 1 चमचा, काजू बदामाचे छोटे तुकडे, एका केळाचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत। आता कढईमध्ये तूप गरम करून घेणार आहोत। तूप गरम झालं की याच्यामध्ये हा जो रवा आहे तो घालून भाजून घेणार आहोत। साधारण लो फ्लेमवरती 8 ते 10 मिनिटांसाठी हा रवा भाजून घ्यायचा आहे। सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा रवा भाजून घेणार आहोत आपण। रवा भाजून झाल्यानंतर बारीक केलेलं हे केळ आहे हे याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये काजू बदामाचे काप घालणार आहोत। साधारण 1.5 ते 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे। प्रसादाचा शिरा हा योग्य प्रमाणातच बनवायचा आहे, त्यामुळे हा शिरा मऊसूद, लुसलुशीत आणि सुट्टा सुट्टा होतो। बनवण्यास असा हा पारंपरिक पदार्थ खूप साधा सोपा आहे। आता ह्याच्यामध्ये गरम केलेलं दूध मिक्स करायचं आहे। दूध हे थोडं थोडं करून घालून मिक्स करून घेणार आहोत। आता याच्यामध्ये साखर घालून एकत्र करून घ्यायचं आहे। आता याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत। 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे। याला कडेने तूप सुटलेलं आहे। आता याच्यामध्ये वेलची पावडर मिक्स करणार आहोत। आता याच्यामध्ये ही तुळशीची पानं घालून मिक्स करून घेणार आहोत। पारंपरिक असा पद्धतीचा प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।